तैयारी कर रहे हैं और जो विधानसभा का चुनाव आ रहा है उसमें सभी सीटों पर तैयारी कर रहे हैं और कम सीटों पर मानेंगे नहीं देखिए महाविकास आगाड़ी है पवार साहब माने शरद पवार साहब हमारे महाविकास आगाड़ी के प्रमुख स्तंभ है मार्गदर्शक है हमारे प्रमुख नेता भी है अब तक सीट शेयरिंग की बात भी नहीं हुई है चर्चा भी नहीं शुरू हुई न एनसीपी के साथ न कांग्रेस के साथ तो ये बात उठती नहीं कि कौन कितनी सीटें लड़ेगा सभी बराबर के हिस्सेदार हैं लोकसभा चुनाव में हमने महाविकास आघाड़ी ने एक साथ चुनाव लड़कर पूरे देश को दिखा दिया एकता का जोड़ क्या होता है हमने रोका है बहुमत को रोका है मोदी जी के महाराष्ट्र ने और उत्तर प्रदेश ने तो हमारी बातचीत जल्दी शुरू होगी 25 तारीख को हम बातचीत के लिए बैठने वाले थे तीन पार्टी लेकिन कांग्रेस पार्टी का दिल्ली में कुछ महत्वपूर्ण बैठक है तो महाराष्ट्र के सभी नेता दिल्ली में जा रहे हैं इसलिए 25 तारीख की जो हमारी महाविकास आगाड़ी की बैठक थी वो हमने आगे कर ली अब विधानसभा और पार्लियामेंट का अधिवेशन चलेगा उसके बाद हम फिर एक बार बैठेंगे और हम एक दूसरे के साथ बैठकर बातचीत करेंगे उसमें क्या है कौन कितनी सीटें लड़ेगा उस पर निर्भर करता है कि कौन कहा जीतेगा जरूर इस बार शरद पवार साहब का स्ट्राइक रेट सबसे ज्यादा रहा है पवार साहब दस सीटें और आठ जीते उसका मतलब ये नहीं शिवसेना को नौ सीटें मिली लेकिन शिवसेना को सबसे ज्यादा टारगेट किया गया हमने इक्वीस सीटें लड़ी है नौ पर हमने जीत हासिल की मुंबई वाले एक सीट को डाका डाला है बीजेपी के और शिंदे की तरफ से वो भी सीट हम जीत गए थे दो तीन सीटें ऐसी है कि बहुत कम मार्जिन से हमको हरना पड़ा तो हमारा भी स्ट्राइक रेट बहुत ही अच्छा है कांग्रेस का अच्छा है तो दो सीटें महाराष्ट्र में है किसी को कुछ कब नहीं पड़ेगा सब आराम से लड़ेंगे सर हो गया आपका एग्जाम एक, एक नया कानून भी अगर पेपर लीक करते हैं तो एक नया एंटी, एंटी पेपर कानून देखो ऐसे एंटी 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 बहुत कानून पहले भी लाए हैं मोदी जी ने एंटी टेरिस्ट एंटी करप्शन हाँ सब कुछ एंटी वाले बहुत लाए हैं लेकिन एंटी चल नहीं पा रहा है भ्रष्टाचार बढ़ रहा है महंगाई बढ़ रही है पेपर लीक हो रहा है सब कुछ हो रहा है सरकार कानून बनाती थे अपने हिसाब से और इस कानून की धज्जिया उड़ाने का काम उनके लोग करते हैं। कानून से बनाओ आप ये देश मोदी जी के नेतृत्व में इस तरह से आगे चल गया है कि कोई कानून को पूछता ही नहीं खास करके उनके लोग धर्मेंद्र प्रधान जो एजुकेशन मिनिस्टर है उनकी नैतिक जिम्मेदारी है जो पेपर लिका घोटाळा हुआ आहे नैतिक जिम्मेदारी है इस्तीफा दीजिए बोला बिहारमध्ये जसं आरक्षण होत बघा ह्याच्यावरती आता अभ्यास सुरू आहे बिहारमध्ये वाढीव आरक्षण जे होतं ते वाढीव आरक्षण कोर्टाने मान्य केलं नाही पन्नास टक्क्याच्या वर आणि महाराष्ट्रामध्ये आरक्षणावरून जो एक संघर्ष सुरू आहे अनेक मराठा असतील ओबीसी असतील धनगर असतील त्याच्यामुळे आता सरकार काय करत आहे सरकार जे म्हणत होतं की आम्ही टिकाऊ आरक्षण देऊ त्या टिकाऊ आरक्षणाची जुळणी कशी करायची आणि त्यात या महाराष्ट्रातल्या सर्वच राजकीय पक्षांना नेत्यांना चर्चेसाठी सामावून घेऊन हा जो या राज्यामध्ये संघर्ष सुरू आहे तो थांबवण्याच्या दृष्टीनं जर सरकारला खरोखर इच्छा असेल तर त्यांनी सगळ्यांशी चर्चा केली पाहिजे शिष्टमंडळ जाऊन उपोषणकर्त्यांकडे हा प्रश्न सुटणार नाही कारण कोणत्याही समाजाचा नेता आणि उपोषणकर्ता सरकारच्या सरकार सरकारवरती विश्वास ठेवायला तयार नाही जरांगे पाटलाने सांगितलं माझा सरकारवर विश्वास नाही लक्ष्मण हाके उपोषणाला बसलेत उभीसींसाठी ते म्हणतात माझा सरकारवरती विश्वास नाही अशा परिस्थितीमध्ये जर सरकारवरती विश्वास नसेल नेत्यांचा अशा वेळेला सर्वपक्षीय शिष्टमंडळ किंवा सर्वपक्षीय समिती सर्वपक्षीय चर्चा हाच एक मार्ग राहतो तो दुर्दैवी आहे कोणाच्याही ताटातलं काढून कोणालाही देऊ नये ही, ही शिवसेनेची भूमिका आहे मागासले पण सर्व समाजामध्ये आज आहे याला कारण नरेंद्र मोदींची धोरणं मग शेती संदर्भात आर्थिक धोरणं उद्योगासंदर्भातली धोरणं रोजगारासंदर्भातली धोरणं मोदी सरकार गेल्या दहा वर्षामध्ये पूर्णपणे अपयशी ठरल्यामुळे या देशातले सर्व समाज हे आरक्षणासाठी रस्त्यावर उतरलेले आहेत जसे महाराष्ट्रामधलं आपल्याला चित्र आपण पाहतोय तसं गुजरातमध्ये आहे तसं राजस्थानमध्ये आहे तसं हरियाणामध्ये प्रत्येक समाजाला आरक्षण हवं आहे नोकरीमध्ये राखीव जागा हव्यात शिक्षणात राखी जागा हवं याचं कारण नरेंद्र मोदींचं अपयशी नेतृत्व करंट नेतृत्व सरकारचं शिष्टमंडळ आहे ते आज ओबीसी आंदोलकांना साडेकराची भेट गेले माझ्या माहितीप्रमाणे मनोज जरांगे पाटील यांची जी भूमिका होती की सरकारवरती माझा विश्वास नाही तीच भूमिका ओबीसी नेत्यांची दिसते आहे मला पण तरीही सरकारने प्रयत्न सोडू नयेत पण मी पुन्हा पुन्हा सांगतो कि सगळ्यांना सामवून घेऊन सिष्ट मंडळामध्ये उपोषण करत antisymmetric चर्चा व्हायला हवी सर अटल सेतु ब्रिज पे दरारे आई हैं कल बनाना फोटो भी गए थे देखो गए हैं ये चर्चा का विषय नहीं है क्या है देखना पड़ेगा फोटो आए हैं वीडियो आए हैं सरकार की तरफ से भी खुलासा है बार-बार टिकटटने करना ठीक नहीं है देख लेंगे सर सर अपर पूर्ण है अटल सेतुला जे बघा ह्या विषयावरती सातत्यानं चर्चा करणं योग्य नाही अटल सेतू हा एक महत्वाकांक्षी प्रकल्प आहे तो काँग्रेसच्या राजवटीत सुरू झाला हे जे नाव जरी अटलजींचं असलं तरी त्याची पायाभरणी ही काँग्रेस राजवटीत सुरू झालेली आहे आणि तो एक महत्वाकांक्षी प्रकल्प आहे त्या प्रकल्पाला अशा प्रकारे तडे जाणं योग्य नाही त्याच्यामुळे ते त्या पाहावं लागेल ला नक्की काय आहे पेपरलिक मी आत्ता बोललो ना मग अशी त्याच्या मी आत्ताच सांगितलं की असे कायदे बरं का पेपरलीक विरुद्ध कायदा भ्रष्टाचाराविरुद्ध कायदा दहशतवादाविरुद्ध कायदा असे अनेक कायदे या देशात निर्माण झाले पण गेल्या दहा वर्षांमध्ये एकही कायदा झडपणे अंमलात आला नाही एक्सेप्ट पीएमएलए कायदा पीएमएलए कायद्याचा मात्र व्यवस्थित वापर आपल्या राजकीय विरोधकांच्या विरोधात झाला बाकी कोणताही कायद्याचा अंमलबजावणी व्यवस्थित झाली नाही पेपर लीक सुरूच आहे आजही पेपर लीकच्या संदर्भातले काही कायदे आहेत आज बी कानून है भ्रष्टाचार के खिलाफ कानून है कायदा आहे भ्रष्टाचाराच्या संदर्भात दहशतवाद विरुद्ध कायदा आहे अनेक कायदे आहेत तरी त्या कायद्याची अंमलबजावणी का होत नाही आणि नवीन कायदे का निर्माण करावे लागतात ऐसा उत्तर सरकार ने ये तक कह दिया है कि हमने सत्ताईस सीटों का लिया मांग नहीं, नहीं, नहीं मानी तो कैंडिडेट्स खड़े करेंगे उसके ऊपर मैं राजनीतिक टिप्पणी नहीं करूंगा लेकिन लेकिन मराठा समाज और ओबीसी समाज एक दूसरे के खिलाफ खड़े है ये राज्य में राज्य की सुरक्षा और शांतता के लिए ठीक नहीं है ये सरकार की जिम्मेदारी है सभी को एक साल बिठाइए और सरकार बार बार डेलीगेशन लेके जा रही है और कुपोषणकर्ता जो नेता है वो रिजेक्ट कर रहे हैं उनकी उनकी जो भूमिका है तो सभी पार्टी को साथ लेकर बैठकर नेताओं से चर्चा करो सर सर जातीय राजकारण राज बिहार उत्तर प्रदेश महाराष्ट्र देखीय राजगास राज्य मन एक दिवस महाराष्ट्र दर्जा दया अभी मगनी करना चीज यू नए Thank you.